विक्रोळीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये चित्रा वाघ यांनी पोलिसांशी केली चर्चा. विक्रोळीच्या पालिका शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये भाजप नेता चित्रा वाघ यांनी विक्रोळी पोलीस ठाण्यात येऊन या प्रकरणादरम्यान पोलिसांशी चर्चा केली. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ या प्रकरणात कार्यवाही सुरू केलेली आहे. या शिक्षकावर कार्यवाही होणारच, परंतु या शिक्षकाची कुठलीही माहिती न घेता नियुक्ती करण्यात आली. त्या अधिकाऱ्यांवर देखील तपासात जर तसं निष्पन्न झालं तर कार्यवाही केली जाईल. यासोबतच भविष्यामध्ये असे प्रकार घडू नयेत यासाठी पालिका प्रशासनाला योग्य ती खबरदारी घेण्यासंदर्भात सूचना देणार असल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलं. अतिशय संतापजनक अशी घटना घडलेली आहे की दुसरीमध्ये शिकणाऱ्या मुलींसोबत पीटी शिकवणाऱ्या शिक्षकाने दुर्व्यवहार केलेल्याची घटना ही समोर आलेली आहे. मी आत्ताच पालकांनाही भेटले आणि त्याच्यामध्ये गुन्हा नोंद करायचं काम चालू आहे. ज्या वेळेला या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली तात्काळ त्या हरामखोर शिक्षकाच्या मुसके आवळायचं काम पोलिसांनी केले. या घटनेमध्ये अजून तपास चालू आहे. यामध्ये शाळेलाही त्यांची जबाबदारी झटकता येणार नाही. गेल्या एक महिन्यापासून हा शिक्षक त्या ठिकाणी पीटी शिकवायचं काम मुलांना आणि मुलींना करत होता. त्याचं बॅकग्राऊंड चेक करणं हे शाळेचं काम होतं. यामध्ये कोणी नेग्लिजन्स केलाय त्याची सुद्धा चौकशी पोलीस करतायत. मी आता पालकांशी पण बोलले, पोलीस त्यांच्या सोबत आहे, आम्ही सगळे सोबत आहोत. मला त्यांचंही कौतुक करायचंय की धाडसाने ते पुढे आले. त्या मुलींचे पालक पुढे आले. ज्या वेळेला एका आईला लक्षात आला प्रकार की काहीतरी मुलांसोबत वेगळं होतंय, तिने सोबतच्या आणखीन ज्या तिच्या मैत्रिणी होत्या त्यांना फोन केले आणि या घटनेमध्ये आता चार मुली समोर आल्यात. असं वाटतंय की याच्यापेक्षा आकडा जास्त असेल ही शक्यता नाकारता येत नाही. पोलीस त्यांचं काम चोख करतायत. थोड्याच वेळामध्ये आणखीन त्यांचं इंटोग्रेशन चालू आहे, गुन्हा नोंदवायची प्रक्रिया चालू आहे आणि अशा घटना होऊ नये याच्यासाठीच्या प्रिकॉशन्स पण घेतल्या जातील. या शाळेमध्ये जे जे शिक्षक नेमले जातात ते शिक्षक कुठल्या पद्धतीने नेमले जातात, काय नेमले जातात, याची सुद्धा चौकशी त्या ठिकाणी होईल. मी या संदर्भांमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळा जे जे प्रमुख आहेत त्यांची सुद्धा या निमित्ताने भेट घेणार आहे आणि अशा घटना पुन्हा आणखीन पुढे होऊ नये याच्यासाठी ज्या काही खबरदारी घ्यायला पाहिजे त्या सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या जातील. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, मुंबई.